काश्मीर खोऱ्यात 7 ऑगस्ट 2018ला दहशतवाद्यांशी लढताना वीरमरण आलेले वैभववाडी तालुक्यातील शहीद मेजर कौस्तुभ रावराणे यांचा आज 7वा स्मृतिदिन होता। त्यानिमित्तानं तालुक्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं। या कार्यक्रमांच्या माध्यमातून मेजर कौस्तुभ रावराणे यांना अभिवादन करण्यात आलं। पाहूयात। जम्मू काश्मीर खोऱ्यातील गुरेज सेक्टरमध्ये दहशतवाद्यांशी लढताना 7 ऑगस्ट 2018 रोजी मेजर कौस्तुभ रावराणे यांना वीरमरण आलं होतं। त्यांचा 7वा स्मृतिदिन वैभववाडीत साजरा करण्यात आला। या निमित्तानं आनंदीबाई रावराणे महाविद्यालयात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं। यामध्ये 118 रक्तदात्यांनी रक्तदान केलं। तसंच अर्जुन रावराणे महाविद्यालयाच्या वतीने शहरात प्रभात फेरी काढण्यात आली। त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज चौकात त्यांच्या प्रतिमेला मानवंदना देऊन पुष्पचक्र अर्पण करण्यात आलं। त्यांच्या मूळ गावी सडूर येथे ग्रामपंचायत व ग्रामस्थ यांच्या वतीने अभिवादन करण्यात आलं। या संपूर्ण कार्यक्रमांना मेजर कौस्तुभ रावराणे यांच्या मातोश्री ज्योती प्रकाश रावराणे या उपस्थित होत्या।